नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 7वीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीचा 12वा पाठ सलाम नमस्ते या पाठावर आधारित स्वाध्याय कार्य आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. यापूर्वीच आपण पहिल्या 11 पाठांचा स्वाध्याय आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तोही आपल्याला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. आपल्या पाठ्यपुस्तकाच्या 55 पेजवर हा पाठ दिला आहे बघा, सलाम नमस्ते. हा पाठ आपण ऑनलाईन लेक्चरच्या माध्यमातून यापूर्वीच शिकलेलो आहोत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळेल. तत्पूर्वी मित्रांनो, आपण अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, आणि नुसतं सबस्क्राईब करून ठेवू नका तर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचत जाईल. इयत्ता 7वी मराठी पाठ 12वा सलाम नमस्ते. सुधा मूर्ती यांनी हा पाठ अत्यंत सुंदररित्या लिहिलेला आहे. आता आपण त्याचा स्वाध्याय पाहू. पेज नंबर 58 दिलेला आहे बघा. सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. हा आपला स्वाध्याय. उत्तर प्रश्न पहिला, खालील वाक्यांमधून पाठातील त्या त्या व्यक्तीचा दिसणारा गुण लिहा. तत्पूर्वी आपण सुधा मूर्ती यांची थोडक्यात माहिती पाहू. पाठाचं प्रास्ताविक, त्यानंतर पाठात आलेले कठीण शब्द, उतारा लिहायला लावलेला आहे आपल्याला आणि त्याचे परिच्छेद तयार करायचे. त्यानंतर हा स्वाध्याय बघा, पाठातील व्यक्ती आणि त्यांचा गुण. पहिला प्रश्न आहे, लेखिका झोपडपट्टीतील शाळकरी मुलांमध्ये वह्या वाटत, त्यामध्ये दिसणारा गुण आहे परोपकार. दुसरं, माझ्यापेक्षा त्यांनाच याची गोडी जास्त, ममता. मॅडम, माझ्यापेक्षा गरीब लोकांना तुमच्या मदतीची जास्त गरज आहे, सहानुभूती. मॅडम, तुम्हाला सलाम करण्याची झुबेदाची इच्छा होती, कृतज्ञता. पाचवं विधान, त्या अनाथ मुलीकडे बघून मला वाईट वाटलं, सहसंवेदना. या पद्धतीने पहिल्या प्रश्नाची उत्तरं लिहायची. त्यानंतर दुसरा प्रश्न, स्वभाव वैशिष्ट्ये लिहा. कष्टाळू वृत्ती, प्रामाणिकपणा, झुबेदेचा भाऊ शेख मोहम्मद याचे स्वभाव वैशिष्ट्य आपल्याला लिहायचे आहेत. पहिलं स्वभाव वैशिष्ट्य आहे कष्टाळू वृत्ती, दुसरं दुःखाविषयी तळमळ, तिसरं प्रामाणिकपणा आणि चौथं माणुसकी. या पद्धतीने आपण ही कृती तयार पूर्ण करायची. दोन गुणांसाठी हा प्रश्न आपल्याला येतो. त्यानंतर प्रश्न तिसरा, शेख मोहम्मद मार्फत झुबेदाने उरलेले पैसे लेखिकेला परत केले, ही घटना तुम्हाला काय शिकवते? बघा त्याचं उत्तर या पद्धतीने लिहायचं.
त्यानंतर पुढचं, लेखिकेची तपसुम विषयीची भावना तुमच्या शब्दात लिहा. पुढचा प्रश्न आहे, खेळ खेळूया. ऑफिस, कार्यालय, इंग्रजी शब्दांचे मराठी अर्थ आपल्याला विचारले. चेक, धनादेश. हॉस्पिटल, इस्पितळ म्हणजे दवाखाना. ॲडव्हान्स, आगाऊ रक्कम. ऑपरेशन, शस्त्रक्रिया. कॅन्सर, कर्करोग. तक्ता पूर्ण करायचा आहे. एक वचन, मिठाई, बटन, गुडी. अनेक वचन, मिठाई, मिठाया, बटन, बटणे, गुडी, कुंड्या. दागिना, दागिने. रक्कम, रक्मा. खान, खाणी. या पद्धतीने करायचे. पुढचा प्रश्न आहे, तक्ता पूर्ण करा. पुल्लिंग आणि स्त्रीलिंग लिहायचे. मामा, मामी. भाचा, भाची. वडील, आई. विदूर, विधवा. मुलगा, मुलगी. भाऊ, बहीण. पुढचा प्रश्न, पुढील वाक्यात योग्य केवळ प्रयोगी अवयवे लिहा. आहा हा, काय सुंदर आहे ताजमहल. दुसरं, छे, तो असे म्हणालाच नाही. तीन, आई गो, किती जोरात ठेच लागली. चार, अबब, किती उंच आहे ही इमारत. या पद्धतीने आपण सलाम नमस्ते या पाठावर आधारित साध्य लेखन करायचे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि यानंतरच्या तासाला आपण अनामवीरा या कवितेवर आधारित स्वाध्याय लेखन करणार आहोत. थँक्यू.